नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत। आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगाची रस्सा भाजी। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी गवारीची भाजी बनवण्यासाठी 250 ग्रॅम गवारी सोलून तिचे छोटे छोटे तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे। आता आपण पुढील रेसिपीला सुरुवात करू। तर इथे आपण आता कढईमध्ये तेल घालून घेऊया। तेल गरम झालं की मग यामध्ये तेल तापलेलं आहे, यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली गवार घातलेली आहे। आता ती छान अशी परतून घ्यायची, तिला चांगल्या डाग येईपर्यंत ती परतून घ्यायची। मस्त तेलामध्ये परतून घेतली की आपली गवार शिजायला पण सोपी जाते, लवकर शिजते। तर हे आपली गवार आता छान अशी परतलेली आहे, ती आपण आता एका डिश मध्ये काढून घेणार आहोत। गवार मस्त परतली तेलामध्ये, पाहू शकता। तर आता आपण याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहोत। तेल पण आपलं तापत आहे, यामध्ये घालणार आहोत आपण 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी आणि छान असं तडतडलं की त्यामध्ये आपण जो कांदा घेतलेला आहे बारीक कापून तो घालणार आहोत आणि तो कांदा आता छान असा परतून घ्यायचा। त्याला चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपण कांदा परतणार आहोत। आपला कांदा परततोय, कांदा आपला जेवढा छान परतेल तेवढा त्याच्यामधला तो स्मेल असतो तो निघून जातो आणि भाजीला मग तो कांद्याचा स्मेल राहत नाही आणि भाजीला खूप छान चव पण येते आणि टेक्स्चर पण खूप छान येतं आपल्या भाजीचं। मग तर हे आपण कांदा असा छान परतून घेऊया। तर आपला कांदा आता छान असा परतत आलेला आहे। गवारीची भाजी आपण सुकी खूप वेळा पाहिलेली आहे, पण मी आता गवारीची भाजी थोडी रस्सा भाजी बनवणार आहे। डब्याला वगैरे द्यायची म्हटलं तर ठीक आहे गवारीची भाजी, पण रोजच्या जेवणात जर बनवायची असेल तर थोडी रस्सा भाजी पण झाली पाहिजे। तर आता आपला कांदा व्यवस्थित असा परतलेला आहे, त्यामध्ये मी आता घालणार आहे थोडंसं हिंग। हिंग यासाठी घालायचं की गवारची भाजी ही पचायला थोडीशी जड असते, त्यामुळं हिंग घालायचं। आता त्यामध्ये मी घालणार आहे 1 चमचा हळद, छोटा चमचाच घालते। त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला। हा माझा घरचा बनवलेला कांदा लसूण मसाला आहे। तर अशा प्रकारे हे आपलं मसाले घालून झालेले आहेत। आता हे मस्त मिक्स करून घ्यायचं। हे पहा, अशा प्रकारे खूप छान असं मिक्स झालेलं आहे। आता त्यामध्ये आपण अर्थातच घालणार आहोत आपण ज्या परतून घेतलेल्या गवारी शेंगा आहेत त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या। यामध्ये घालणार आहोत आपण चवीनुसार मीठ। तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही तिखट हे कमी जास्त करू शकता, पण आम्हाला थोडंसं कमीच तिखट लागतं त्यामुळं मी तिखट थोडंच टाकलेलं आहे। अर्थात ही आपली सुक्की भाजी तयार झाली। यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत, परंतु मला रस्सा भाजी करायची आहे त्यामुळे मी याच्यामध्ये घालणार आहे पाणी। तर हे याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे। आता आपण ही भाजी एकदा शिजून घेऊया, 8 ते 10 मिनिटं शिजून घ्यायची आहे। तर आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे।
साधारण मी अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता आपण या भाजीला परत 5 मिनिटं छान उकळून घेणार आहोत. तर ही पहा, आपली गवारीच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. खूप छान तरी पण आलेली आहे. चला मग आता आपण खायला घेऊया. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.